या बातमीचे प्रायोजक आहेत होलसेल व रिटेल विक्रेते शिवचिदंबर फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्स. संपर्क क्रमांक 98 90 51 32 36. भोकरदन तालुक्यातील मालखेडा येथील हृदयद्रावक घटना समोर आली आहे. हळदीच्या अंगाने घरातून पलायन करून नवरीनं मामाच्या मुलासोबत गळफास घेऊन जीवनयात्रा संपवल्याची घटना तालुक्यातील मालखेडा येथे उघडकीस आली आहे. स्नेहा राजू आव्हाड आणि नवनाथ सुरेश गायकवाड अशी मृतांची नावं आहेत. याबाबतची अधिक माहिती अशी की स्नेहा राजू आव्हाड राहणार मुंबई. या मुलीचा तालुक्यातील कोळेगाव येथील शुभम संतोष साळवे यांच्यासोबत विवाह रविवारी 16 मे रोजी दुपारी मोजक्याच नातेवाईकांच्या उपस्थितीत आयोजित करण्यात आला होता. या विवाहासाठी मुलीकडील नातेवाईक कोळेगाव या ठिकाणी आले होते. शनिवारी 15 मे रोजी रात्री मोठ्या उत्साहात हळदीचा कार्यक्रम संपन्न झाला. नवरीला आणि नवरदेवाला हळद लावण्यात आली आणि रात्री उशिरा सर्वजण झोपी गेले. मात्र पहाटे 3 ते 4 वाजण्याच्या दरम्यान स्नेहा आव्हाड ही तिच्या मामाचा मुलगा नवनाथ सुरेश गायकवाड वयवर्ष 21 राहणार मालखेडा याच्यासोबत मालखेडा या ठिकाणी आली. त्यानंतर सुरेश गायकवाड यांच्या घरात दोघांनीही आपण एकत्र जगण्या मरण्याची शपथ घेतली आहे असं म्हणत गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. दरम्यान नवरदेव सुखी संसाराची स्वप्न बघत असतानाच आपल्या भावी पत्नीनं आत्महत्या केल्याचं कळताच शुभम साळवे याची तब्येत खालावली. त्यामुळे त्याला भोकरदन येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या प्रकरणी पुढील तपास भोकरदनचे उपविभागीय पोलीस अधिकारी इंदलशिंग बहुरे पोलीस निरीक्षक शालिनी नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक राजाराम तडवी अधिक तपास करतायत अशी माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. न्यूज रिपोर्टर हरी बोराडे आज 24 तास धावडा जालना. नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज 24 तास सबस्क्राइब करा. त्याचबरोबर बेल आयकॉन वर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा लाईक करून कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.